वेंगुर्ला वायंगणी एसटी बस फेऱ्या बंद केल्यानं वायंगणी ग्रामस्थांनी आक्रमक होत वेंगुर्ला एसटी डेपोला धडक देत आगार व्यवस्थापकांना जाब विचारला। लवकरात लवकर एसटी फेऱ्या सुरू न केल्यास ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला। गेली 15 दिवस वीज वाहिनीचं काम अंडरग्राऊंडचं काम चालू होतं वायंगणी गावामध्ये आणि त्यामुळे आम्ही बस डेपोला कल्पना दिली होती की सदरचे काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही लेखी स्वरूपात आपल्याला कळवू म्हणून। त्याप्रमाणे आम्ही पत्रव्यवहार केला होता। त्या पत्रव्यवहारानुसार डेपो मॅनेजर तिथे स्वतः म्हणून सर्वेक्षण करण्यासाठी आले होते आणि त्याने नंतर आम्हाला लेखी स्वरूपात पत्र दिलं की सदरची पडताळणी आपण केलेली आहे। आपण जे बस सेवा आहेत फेऱ्या आहेत ते आपण नियमित पूर्ववत करतो म्हणून आणि त्याप्रमाणे एक दिवस त्यांनी सेवा पूर्ववत केली। त्यानंतर सदरचे ड्रायव्हरांची कारण सांगून की अडथळा निर्माण होतो म्हणून आणि बस सेवा बंद केल्या आहेत। आज आपण बस डेपोला धडक दिल्यानंतर असं कळाले की 40 ड्रायव्हरने तिथे तक्रार दाखल केली आहे म्हणून। परंतु या 2 दिवसामध्ये 40 बस फेऱ्या झाल्यात नाहीत, 6 बस फेऱ्या झाल्या आहेत। 6 ड्रायव्हर तिथे गेले असतील तर 40 लोकांची तक्रार कशावरून तुम्ही ग्राह्य धरली आहे हे आम्हाला कळावं। बस डेपो मॅनेजरला आम्ही पहिलंच सांगितलं होतं की आपण जे आहे तिथं आपण लिगली काम करा, तिथे सर्वेक्षण करून आपण बस फेऱ्या सुरू करावा म्हणून। परंतु त्याने तोंडी तसं काही केलं नाही। तोंडी आपण आले, आम्हाला तोंडी हे दिलं की आम्ही बस सेवा सुरू करतो म्हणून। सर्वे काही झाला नव्हता। त्याप्रमाणे आज त्याने आता सांगितलं की डिव्हिजनवरून बस येते आहे आणि आता त्याचा सर्वे आपण संध्याकाळपर्यंत करून घेऊ। आम्ही आल्यानंतर सांगितलं, पण मुळात हा सर्वे पहिला व्हायला पाहिजे होता। ही वेंगुर्ला ते वायंगणी अशी बस फेरी आहे। गेले कित्येक वर्ष हे वाहने बस तिथून जात आहेत, परंतु ह्या 1-2 वर्षामध्ये अशी काय यांची कारणं आहेत की तिथे झाडी आली आहे, हे आले झाडी आली आहे तर आपण झाडी मारून देतो सांगितलं। जे काय तुम्हाला प्रशासनाला सहकार्य पाहिजे ते आम्ही सरपंच म्हणून किंवा हे सगळे नागरिक म्हणून आम्ही तुम्हाला करू असं त्यांना वारंवार आम्ही सांगितलं होतं। डिव्हिजनची बस आल्यानंतर आम्ही ग्रामस्थ स्वतः तिथे उपस्थित राहणार आहोत। जो ते अडथळा सांगतील, म्हणजे जो खरंच आहे तिथे अडथळा असा असेल तर आम्ही स्वतःहून तिथे झाडं वगैरे काय असतील ते आपण तोडून घेऊ आणि आपण त्यांना नक्की सहकार्य करू। साधारण 2 महिने बस फेरी बंद होती, पण मागच्या 15 दिवसामध्ये आपलं वीज वाहिन्यांचं अंडरग्राऊंडचं काम चालू होतं। त्यानंतर आता 8 दिवस ही बस फेऱ्या बंद आहेत। हो, त्या शाळकरी मुलांचंच महत्व आहे, कारण शाळकरी मुलांसाठीच आम्ही सातत्याने इथे पाठपुरावा करत होते की बस सेवा तुम्ही सुरळीत करा म्हणून। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।